नमस्कार. तुम्हाला खोकला झालाय? कोरडा खोकला असेल, कफाचा खोकला असेल, कोणत्याही प्रकारचा खोकला या चाटणाच्या साहाय्याने तुमचा निघून जाणार आहे. मित्रांनो, तुमचा खोकला घालवायचा असेल तर हे चाटण 3 ते 4 वेळेस तुम्ही चाटायचं आहे. तुमचा खोकला निघून जाणार आहे. परंतु याच्यामध्ये कोणते घटक आहेत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल. चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर तुम्हाला या स्क्रीनवर दिसत आहे ते आहे ब्लॅक पेपर म्हणजेच काळे मिरी, आणि ही आहे खडी साखर, याला आपण रॉक शुगर असं म्हणतो. हे काळे मिरी आपण मसाल्यामध्ये वापरत असतो आणि हे अत्यंत आवश्यक आहे. याच्यामुळे अनेक आरोग्यदायी फायदे आपल्याला होत असतात. याच्यामध्ये इसेन्शियल व्हिटॅमिन आणि मिनरल्स मोठ्या प्रमाणात असतात. व्हिटॅमिन के आणि अँटीऑक्सिडंट याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात की जे हेल्दी ब्लड राहण्यासाठी, म्हणजेच आपलं ब्लड शुद्ध राहण्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. याच्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, आयर्न, झिंक, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असतात. आणि याचा उपयोग आज आपण आपला जो कोरडा खोकला असेल, ओला खोकला असेल, कफाचा खोकला असेल, सर्व प्रकारचा खोकला जो असेल तो खोकला घालवण्यासाठी याचा उपयोग करणार आहोत. याच्या साहाय्याने एक चाटण तयार करणार आहोत की जे चाटण आपण दिवसातून 3 ते 4 वेळेस जर आपण घेतलं तर आपला जो कसल्याही प्रकारचा जो खोकला असेल तो खोकला निघून जाणार आहे. तर याचा आपण समप्रमाणात आधी एक पावडर तयार करून घेऊया. काळ्या मिऱ्याची पावडर घेऊया, त्यानंतर आपण खडी साखरेची पण पावडर घेऊया. चला तर आता ह्याला आपण बारीक करून घेऊया. आपल्याकडे एक वाटी घेतलेली आहे आपण, त्याच्यामध्ये आपण थोड्या प्रमाणात आपण खडी साखरेची पावडर घेणार आहोत आणि त्याच प्रमाणात आपण काळ्या मिऱ्याची सुद्धा पावडर घेणार आहोत. या ठिकाणी काळ्या मिऱ्याची पावडर आपण रेडीमेड आणलेली आहे, बाजारामध्ये भेटतच असते. ती जर भेटणं शक्य झालं नाही तर आपण हे काळे मिरे बारीक करून घ्यायचे आहेत, वाटून घ्यायचे आहेत, कुटून घ्यायचे आहेत किंवा पावडर फॉर्ममध्ये याला बनवायचं आहे. आता त्याच प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी काळ्या मिरीची पावडर टाकणार आहोत आणि हे जे मिश्रण असेल ते मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण याच्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि हे जे याचं एक चाटण तयार करायचं आहे हे आपण मिक्स करून घेऊया. या ठिकाणी आपलं चाटण जे आहे ते रेडी झालेलं आहे आणि हे चाटण आपण दिवसातून 3 ते 4 वेळेस जर चाटून जर खाल्लं तर आपल्या कसल्याही प्रकारचा जो खोकला असेल तो खोकला क्षणार्धात निघून जाणार आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. याच्यामध्ये खडी साखर आणि काळ्या मिऱ्याची पावडर घेतलेली आहे. काळे मिरे उष्ण असल्यामुळेच आपला जो काळे मिरे उष्ण असल्यामुळे आपल्या शरीरातील जे कफ असेल, खोकला सदृश जे परिस्थिती निर्माण झालेली असेल ती निघून जाण्यास नक्कीच तुम्हाला मदत होणार आहे. दिवसातून 3 ते 4 वेळेस हे चाटण आपण चाटायचं आहे आणि खोकल्याला कायमस्वरूपी बाय करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. तसेच आमचा चॅनल जर अद्यापपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला कोणतीही कसर करू नका. नवीन विषयासह आपण भेटू, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, नमस्कार.